हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत फ्रूट पंच विथ जेली। आपण आता फ्रूट पंच तयार करण्यासाठी लागणारे साहित्य पाहू। त्याच्यासाठी मी फळं घेतलेली आहे। त्याच्यामध्ये मी हा आंबा, पेर, केळं आणि हे चेरी घेतलेले आहेत। आपण जेली तयार करून घेणार आहोत। जेली तयार करण्यासाठी आपण हे 50 ग्रॅम जेली क्रिस्टल्स घेतलेले आहेत। स्ट्रॉबेरी फ्लेवरचे आहेत ते आपल्याला कोणत्याही सुपर मार्केटमध्ये मिळतात। आणि इथे आपण 250 ml पाणी घेतलेले आहे आणि दूध हे आहे 1 टेबलस्पून कंडेन्स मिल्क। आता आपण जेली तयार करायला घेणार आहोत। हे जे 250 ml पाणी घेतलं होतं त्याच्यापैकी मी अर्धा पाणी आहे ते मी गरम करत ठेवलेलं आहे। ते गरम झाल्यावर मी हे जेली क्रिस्टल्स त्याच्यात टाकून घेणार आहे। आपलं पाणी आहे ते गरम झालंय। हे मी आता क्रिस्टल्स त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे। हे चांगलं मिक्स करणार आहे। साधारण अर्धा मिनिट झालेला आहे। हे क्रिस्टल्स मेल्ट होत आहेत। आता मी त्यामध्ये उरलेलं थंड पाणी मिक्स करणार आहे आणि ते व्यवस्थित ढवळून लगेचच मी गॅस बंद करणार आहे। 1 ते 1.5 मिनिटात जेली क्रिस्टल्स मेल्ट झाल्यानंतर मी गॅस बंद केलाय आणि हे जे सिरप असतं ते मी सेट होण्यासाठी ग्लासमध्ये काढत आहे। ग्लासमध्ये काढलेला सिरप मी हा सेट करण्यासाठी क्रॉस पोझिशनमध्ये मी फ्रीजमध्ये थंड करत ठेवणार आहे। हे पहा, मी असं ग्लास क्रॉस करून आता ती जेली सेट करण्यासाठी ठेवणार आहे फ्रीजमध्ये। इथे आता आपली जेली सेट झालेली आहे। फ्रूट सुद्धा मी कापून घेतलेले। आपण आता मिल्क आणि कंडेन्स मिल्क मिक्स करून घेणार आहोत। मिल्क कंडेन्स मिल्कचं मिश्रण तयार आहे। आता आपण फ्रूट पंच बनवायला घेणार आहोत। आपली जेली छान सेट झालेली आहे। यामध्ये मी एक एक आता फ्रूट्स घालणार आहे। फ्रूट्स मी अरेंज करून घेते। मी फ्रूट छान अरेंज करून घेतलेले आहेत। मी आता त्यामध्ये दुधाचं मिश्रण घालणार आहे। हे पहा, आपलं फ्रूट पंच किती छान दिसतंय। माझ्याकडे हे स्ट्रॉबेरी फ्लेवरचं आईस्क्रीम होतं, मी तेही यामध्ये ॲड करणार आहे। फ्रेंड्स, तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही ते नक्की कळवा। शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा। थँक यू।